माझ्या 12 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात शिर्डीमध्ये मी कधी उत्साह पाहिला नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात युवकांचं सैन्य कधी पाहिलं नाही. आणि ही पहिली वेळ म्हणूनपर्यंत खासदार सुजय विखे पाटलाच्या मनातला एक अंतरिम भाग म्हणून ही मिरवणूक राहणार आहे. मुद्दा मी तुम्हाला सांगतो. समर्थ प्रतिष्ठान शिर्डी गणेशोत्सव सोहळा 2023 वर्ष 16वे. दरवर्षी नवनवीन संकल्पना घेऊन येणाऱ्या समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं यावर्षी पाहायला विसरू नका चंद्रयान 3 भव्य देखावा. 50 फूट उंचावर जाणारे चंद्रयान दिनांक 19 सप्टेंबर 2023 ते 28 सप्टेंबर 2023 पर्यंत सर्व भाविकांनी या देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण साईश कॉर्नर, पिंपळवाडी रोड, शिर्डी. शिर्डीतील छत्रपती शासनच्या वतीनं खासदार सुजय विखे पाटीलांचा अभूतपूर्व असा सत्कार सोहळा पार पडल्यानंतर तरुणांच्या उत्स्फूर्त स्वागतानं भारावून गेलेल्या खासदार विखेंनी भावनिक होत भाषणात उल्लेख केला की माझी बायको मला प्रश्न विचारते, का करता एवढी दिवस रात्र धावपळ. मुलगी विचारते, माझ्या वाढदिवसाला का उशीर आले. मला सुद्धा इतकी वर्ष या प्रश्नांचे उत्तर देता आले नाही. परंतु आज ज्या पद्धतीनं शिर्डीतील तरुणांनी माझे अनपेक्षित अभूतपूर्व स्वागत केले तेच या प्रश्नांचे उत्तर असल्याची माझी भावना आहे. तुमच्या या अतूट प्रेमाची नक्कीच परतफेड मी लवकरच करेन असं सांगत मला आता शिर्डीची चिंता राहिली नसल्याचं त्यांनी सांगितलं व पुढची पिढी ही शिर्डीच्या माता भगिनींचे रक्षण करण्यास समर्थ असल्याचं आज दिसून येत असल्याचं त्यांनी सांगितलंय. एवढा मोठा स्वागत समारंभ या ठिकाणी झाला. छत्रपती शासनचे सर्व युवकांचे मी मनापासून आभार मानेल की हा जो उत्साह तुम्ही दाखवला, हे जे युवक या ठिकाणी एकत्रित झाले, आज रात्री झोपताना मी निश्चित झोपू शकतो की शिर्डी चालवण्यासाठी आता पुढची पिढी तयार झालेली आहे. आणि आता हे मुलं देखील शिर्डीचा विकास, शिर्डीची सुरक्षता आणि आपल्या माता भगिनींची सुरक्षितता करण्यासाठी समर्थ शिर्डीचं आयोजन या छत्रपती शासनाच्या माध्यमातून झालेलं आहे. बिल्डिंग झाली म्हणजे विकास नाही, नौका लागे म्हणजे विकास नाही. आपल्या मुली देखील भगिनी देखील रस्त्यामध्ये बिनधास्तपणे शाळेला जाता आल्या पाहिजे, कॉलेजला आल्या पाहिजे, तो विकास आहे. कधी कधी मी स्वतःला प्रश्न विचारतो की हे कशासाठी करतोय. कधी कधी बायको प्रश्न विचारते की तुम्ही कशासाठी दिवस रात्र एकत्र करतात. कधी मुलगी प्रश्न विचारते की तुम्हाला घरी लवकर यायला काय झालं, माझा वाढदिवस होता. आणि मी सातत्याने या प्रश्नाचं उत्तर अनेक वेळेस शोधत असतो. पण आज जे मी शिर्डीमध्ये पाहिलं हे माझ्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आहे. 365 दिवसापैकी 364 दिवस सर्वसामान्य माणसांसाठी काम केल्यानंतर असा एकही दिवस माझ्यासारख्या एका लोकप्रतिनिधीला मिळाला तर ते मला पुढचे 364 दिवस काम करण्यासाठी प्रेरणा देतात. अभूतपूर्व सत्कार. माझ्या 12 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात शिर्डीमध्ये मी कधी उत्साह पाहिला नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात युवकांचं सैन्य कधी पाहिलं नाही. आणि ही पहिली वेळ आहे की शिर्डीच्या कार्यक्रमाला बाहेरून लोक आणावे लागले नाहीत. सगळी जनता, हे सगळे मुलं या शिर्डीच्या पावन भूमीमध्ये जन्माला आलेले मुलं, आपल्या कष्टाने शेतकरी या नात्याने, उद्योजक या नात्याने आपला परिवार आणि उद्योग व्यवसाय चालवणारे मुलं, हे सर्व शिर्डीचे ग्रामस्थ या नात्याने आज एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत याचा सार्थ अभिमान मला आहे. आणि मला आवर्जून सांगावं लागेल की ही मिरवणूक, हे स्वागत मरुपर्यंत खासदार सुजय विखे पाटलाच्या मनातला एक अंतरिम भाग म्हणून ही मिरवणूक राहणार आहे. मुद्दा मी तुम्हाला सांगतो की जी गोष्ट अपेक्षित नव्हती तुम्ही करून दाखवली. जे प्रेम तुम्ही दिलं, आज युवकांच्या माध्यमातून पाहिलेला उत्साह निश्चित या गोष्टीची खात्री देऊन जातं की आपण सगळे या शिर्डीच्या विकासामध्ये एक संघ राहून पुढे काम करणार आहोत. परत एकदा आपण सगळे. प्रतिनिधी प्रशांत अग्रवाल सह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.